लहान असताना जेव्हा KIT किट आणि KIT काईट हे स्पेलिंग पाहायचे तेव्हा माझा खूप गोंधळ व्हायचा. KIT किट असेल तर मग KIT किटे का नाही? मला माझ्या प्रश्नांची कधी उत्तरे मिळाली नाहीत. माझे डाऊट्स कधीही क्लिअर झाले नाहीत. पण तुम्ही खूप लकी आहात की तुमचे आणि तुमच्या मुलांचे डाऊट्स तुम्ही क्लिअर करू शकणार आहात. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो, इंग्लिश कॉर्नर हा महाराष्ट्रातला पहिला चॅनल आहे जो आपल्याला फोनिक्स शिकवतो आपल्या मातृभाषेतून. नमस्कार मंडळी, मी प्रियंका हंडेशेलार. इंग्लिश कॉर्नरवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे, जिथे आपण इंग्रजी शिकतो आपल्या मातृभाषेतून. तर AEIOU हे आपले वॉवल्स आहेत. तर त्याचे शॉर्ट वॉवल साऊंड आणि लॉंग वॉवल साऊंड आहेत. पहा, आता आधी आपण शॉर्ट वॉवल साऊंड पाहूयात. AEIOU याचा शॉर्ट वॉवल साऊंड आहे ॲ. ईचा शॉर्ट वॉवल साऊंड आहे ए. आयचा शॉर्ट वॉवल साऊंड आहे ई. ओचा शॉर्ट वॉवल साऊंड आहे ऑ. यूचा शॉर्ट वॉवल साऊंड आहे अ. पहा, आता आपण एक्झाम्पल्स पाहूया म्हणजे तुम्हाला चांगलं समजेल. पहा, शॉर्ट वॉवल साऊंड हा असा दर्शवतात. CVC वर्ड्स जे असतात त्यामध्ये शॉर्ट वॉवल साऊंड वापरतात. CVC वर्ड्स म्हणजे कॉन्सनंट, वॉवल, कॉन्सनंट जे 3 लेटर वर्ड्स असतात ना, त्यामध्ये हे शक्यतो शॉर्ट वॉवल साऊंड यूज केले जातात. पहा, याचा शॉर्ट वॉवल याचा शॉर्ट वॉवल साऊंड काय आहे ॲ. तर पहा, ब ॲट बॅट, ह ॲट हॅट. आता तुम्हाला वाटत असेल तुम्ही हे ब आणि ह असं का वाचता, तर तुम्हाला मागचा व्हिडिओ जो आहे साऊंड्सवरचा तो पाहावा लागेल. ब ॲट बॅट, ह ॲट हॅट. इचं साऊंड काय आहे ए. आता पहा, ग एट गेट, फ एग फॅग, ई ख ईट खिट, फ इन फिन. ओचं साऊंड काय ऑ. ख ऑट खट, फ ऑट फॉट. यूचं साऊंड काय अ. ग अन गन, य अम यम. ओके, हे झालं CVC वर्ड्समध्ये हे यूज करतात. कॉन्सोनंट, वॉवल, कॉन्सोनंट 3 लेटर्स वर्ड्स असतात त्यामध्ये. आता नेक्स्ट पहा, आता आहे लॉंग वॉवल साऊंड. आता लॉंग वॉवल साऊंड कोणकोणते ते पहा. एचं लॉंग वॉवल साऊंड काय ए. ईचं काय ई. आयचं काय आय. ओचं काय ओ आणि यूचं काय यू. अगदी बरोबर ओळखलं. लॉंग वॉवल साऊंड जे आहेत ते त्यांचे लेटर नेमच आहेत AEIOU. जेव्हा एका वर्डमध्ये 2 वॉवल असतील, ओके, हा एक वर्ड आहे, केक हा एक वर्ड आहे, त्यामध्ये 2 वॉवल आहेत ए आणि ई. जेव्हा एका वर्डमध्ये 2 वॉवल असेल तर काय करायचं, जो फर्स्ट जो वॉवल आहे ना त्याचा साऊंड काय करायचा लॉंग करायचा आणि जो सेकंड जो आहे तो सायलेंट करायचा. इथे पहा, इथे एक वर्ड आहे केक, त्याच्यामध्ये 2 वॉवल आहेत ए आणि ई. आता यातला फर्स्ट वॉवल कोणता आहे ए, मग मी त्याचा साऊंड काय करणार लॉंग साऊंड करणार, लॉंग वॉवल साऊंड करणार. ओके, आणि सेकंड जो आहे तो सायलेंट करणार. हा वर्ड रीड करताना कसं करणार ख ए ख, केक. आता नेक्स्ट पहा, नेक्स्ट पण तसंच आहे ए ख, मेक, ए सायलेंट. बाकीचे रीड करायला जायचे. फर्स्ट जो आहे त्याचा लॉंग वॉवल साऊंड करायचा आणि सेकंड जो आहे तो सायलेंट करायचा. आता ह्या रूलनुसार आपण बाकी सगळे रीड करायला जाऊयात. ओके, इचा लॉंग वॉवल साऊंड काय आपल्याला माहिती इचे र ई ड, रीड. ई ठ, मीठ. आयचं काय आयचं ख आय ठ, खाईट. फ आय ल, फाईल. ओके, ओचा काय ओ. भ ओ ट, बोट. ख ओ ट, खोट. यूचं काय यूज ख यू र, क्युअर. यू ल, म्यूल. ओके, आता आय होप तुम्हाला शॉर्ट वॉवल साऊंड आणि लॉंग वॉवल साऊंड समजले असतील. ओके, आता आपण काही एक्झाम्पल्स पाहूयात. ओके, पहा, प्रत्येक एक्झाम्पलमध्ये 2 वॉवल्स घेतलेले आहेत मी आणि ते कसे रीड करायचे ते आपण इथे पाहिलेले, पण आपण थोडीशी प्रॅक्टिस करूयात. म्हणजे डायग्राफ दिलेले आहेत ते पाहून आपण प्रॅक्टिस करूया. ओके, डायग्राफ म्हणजे काय, डायग्राफ म्हणजे डायग्राफचे 2 प्रकार आहेत, एक वॉवल डायग्राफ आणि एक कॉन्सनंट डायग्राफ. तर वॉवल डायग्राफ म्हणजे काय, जेव्हा 2 वॉवल एकत्र येतात तेव्हा त्याला म्हणतात वॉवल डायग्राफ आणि जेव्हा 2 कॉन्सनंट एकत्र येतात त्याला म्हणतात कॉन्सनंट डायग्राफ. ओके, तर पहा, आपण डायग्राफ आणि ट्रायग्राफ जे आहे ते नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. आता आपण फक्त लॉंग वॉवल्स जे आहेत त्याचे एक्झाम्पल्स पाहणार आहोत. ओके,
आता जो काही तुम्हाला रूल समजून सांगितला त्या रूलचा उपयोग करून मी हे वर्ड्स कसे रीड करते पहा. आता हा एक वर्ड आहे ट्रेन, त्याच्यामध्ये 2 वावल आहेत ए आणि आय. मग आपला रूल काय सांगतो, जो फर्स्ट वावल आहे त्याचा साऊंड लॉंग करायचा आणि जो सेकंड आहे तो सायलेंट करायचा. तर पहा ट्रेनमध्ये फर्स्ट वावल आहे ए, त्याचा साऊंड मी लॉंग करणार आणि जो सेकंड आहे तो सायलेंट करणार. ए ट्रेन. ओके. आता हे बाकीचे पण आहेत ना ते तसेच रीड करायला जायचं. व ए थ वेट. ई ड रीड. थ ई team. Eat meat. See. Lie. Die. Toe. Foe. Soap. Road. Dew. इशू. ओके. पण शाळेत असताना जर का आपल्याला हा कोणी रूल समजून सांगितला असता तर एवढे स्पेलिंग्स लर्न करायची गरज असती का? आपल्या मनामध्ये कन्फ्युजन राहिलं असतं का? KIT किट आणि KIT किट का नाही? नक्कीच नसतं राहिलं. सो एका रूलमुळे आपण खूप सारे वर्ड्स रीड करू शकतो विदाऊट लर्निंग. 3 लेटर्स पण करू शकतो आणि 4 लेटर्स पण करू शकतो आणि त्यासोबत 4 लेटर्सच काय 5 लेटर्स पण करू शकतो ज्यामध्ये 2 वॉवल्स यूज केलेले आहेत. इथे पहा ट्रेनवर हा पहा. सो हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या एका रूलमुळे तुम्ही विचार करा की आपण किती वर्ड्स रीड करू शकतो. इथे मी खूप थोडे एक्झाम्पल दिलेत पण तुम्ही पहा 3 लेटर वर्ड्स किती आहेत आणि हे डायग्राफचे वर्ड्स किती आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांची मला मदत करता येईल. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला मी जे काही व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.